आमची मीटिंग आम्ही मॉर्निंग 10:30 चालू केली. आम्ही एज पर एजेंडा आम्ही फुल मीटिंग कंप्लीट केली. मीटिंग कंप्लीट करून लास्टला जो भुतानीचा प्रोजेक्ट येलो ते आम्ही डिस्कशन केले. अँड इन दॅट डिस्कशन वी हॅव आस्क्ड फॉर लीगल ॲडवाईस विथ 2 ॲडव्होकेट. सो मीटिंग कंप्लीट झाली. मीटिंग इज कंप्लीट. मीटिंग काबार झाली. मीटिंग काबार जाऊन त्यांचा पॉईंट येऊन आम्ही डिसाईड केलं की वी विल गो फॉर लीगल ॲडवाईस. कित्याक लीगल ॲडवाईस घेतली तुम्ही ते मातशें एक्सप्लेन करू शकता? पण इथून थोडे सर्टन पॉईंट असले की ते आम्ही एक्सपर्ट नाही, सो त्याला लागून आम्ही आमच्या लॉयराकडे लीगल ॲडवाईस घेतो. टेक्निकली मीटिंग इज कंप्लीटेड. टेक्निकली मीटिंग इज कंप्लीटेड. पण ऑपोजिशन म्हणता मीटिंग कंप्लीट जाऊन. मीटिंग कंप्लीट झाली ना. यू कॅन सी द टाइम ऑल्सो. बट तुम्ही उठून गेला म्हणता उठून करून आम्ही मीटिंग अजेंडा काबार केला. आम्ही अजेंडा काबार करून आफ्टर कंप्लीटिंग आफ्टर कंप्लीट द मीटिंग. सो आता पंचायत ओपिनियन घेतली लिगल लीगल ओपिनियन घेतलं 2 ॲडव्होकेट. विथ 2 ॲडव्होकेट्स. तुमचे एओ बीन तो रिप्लायचे हे झाले डिस्कशन झाले डिस्कशन झाले. आणि त्यातून तुम्ही डिसाईड केले की युअर वी गो फॉर अ लीगल Legal ओपिनियन opinion. विथ 2 2 lawyers. सो मीटिंग वॉज कन्क्लुडेड. Meeting was concluded. बस.